बघा औसा पॅटर्न आणि धाराशिव पॅटर्न वेगवेगळा आहे. अरे श्री आता जर 3 पडलं तर मग अरे वा बरं झालं श्रीने घेतलं नाही तर. 1 2 इकडे घ्या की जरा माझ्याकडे या की इथं शिकारीला. मला 2 किंवा 1 पडायला पाहिजे. 2 न चला घरी चला. अरे बापरे दगड परत आला दगड. तिला 8 पडलेला आनंद नाही, मला मारलेला आनंद आहे. बघा नशीब कसलं लागते बघा. 4च्या 4 कवड्या माझ्या घरातच आहेत. हे नुसतं तुझे 4 पडले 8 पडले. अरे घरातच आहे अजून. नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणाल की असं कसं काय बसलाय, तर म्हटलं आज थोडासा विरंगुळा. श्रीमान सरकार पण आहेत तर म्हटलं छानसा एक गेम खेळू. आणि खरं तर ही जुनी आठवण आहे. आमच्या लहानपणी आम्ही खेळायचो जेव्हा मोबाईल्स वगैरे नव्हते आणि मनोरंजनाची एवढी साधनं नव्हती. त्यावेळी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये स्पेशली हे गेम खेळले जायचे. तर स्त्रीला पण ते माहिती व्हावं म्हणून आम्ही खेळतोय. तर तर श्रीने चंपुळ्या पण घेतल्यात बघा इकडे. आणि आमच्याकडे याला चंपुळ्या म्हणतात आणि यांच्या इकडे म्हणजे माझ्या सासरी चंपा म्हणतात है ना. तर आता हे मी आखून घेते अगोदर 4 6 चांगले आहेत, पण ही आहे अशी फिरतायला फोटो का बुकी ना. बघा आज श्रीच्या हट्टामुळे आहे ना आम्ही परत पाठीमागच्या फ्लॅशबॅक मध्ये गेलेलो. आठवण झालेली. आई काय म्हटली की पहिलं काय असलं होतं का मोबाईल वगैरे काय होतं आजी म्हणला. मग आई म्हटली खेळायची की चंपुळ्या असले तर ते काय असते ते दाखव म्हटलं. म्हणून आता आम्हाला खेळावं लागतं. त्याच्या हट्टासाठी एवढं सगळं आखलंय बघा. चला इथं आता कोणाचे कोणकोणते घोडे किंवा गडी काय आहेत ते तुम्हाला दाखवतात. आणि चंपुळ्या खेळतोय आम्ही. 40 काय तरी म्हणायच्या. तर ते तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा. हे माझ्या सासरी चंपा म्हणतात. आमच्याकडे चंपा इकडे चंपुळ्या. योगायोगाने आईने चिंचा पण आणलेल्या होत्या गावाकडनं. तर ते चिंचू केसरीने घेतलेत आणि त्याच्या चंपुळ्या पण केल्यात. आता बॅक कॅमेराने क्लिअर दिसते. आता प्रत्येकाचे कुणाचे कोणते गडी आहेत ते आईपासून सुरुवात करू. तू काय घेतले? मी घेतल्यात काड्या. 4 काड्या. श्रीनं चिंचुक्या. आणि हे दगड कुणाचे आहेत? माझे दगड. आणि माझे हे वाळलेले म्हणजे नाही कडीपत्ता नाही झाडाची पानं. झाडाची पानं करताना सापडलेले ते मग मी वाळलेले ते घेतलेले खाली पडलेले आहेत घेतले. आणि चला आता कुणापासून सुरुवात? श्रीपासून. इकडे टाकायचं याच्यावरती फेकायचं ना असं असं करून फेकायचं. किती पडले? 3 1 तुझ्या हाताने 1 2 3 पडा 3. अरे बापरे 1 2 3 अरे श्री किती योगा तुला 3 मला 3. आता बघ आजी. आता अरे बघा तिघांचं 4 पण 3 पडले. अरे बाबा 3 2 3. अरे बापरे श्री इकडचंच घे तुझं. इकडचं घे. पप्पा इकडे तुझी का शिकार करू शकतोय मी. हेच घे इथं 1 2 3. 2 आहेत तुझे इथं. चला आता माझा टर्न आहे. माझा राहू दे अजून येते की. आता जर 3 पडलं तर मग अरे वा बरं झालं श्रीने घेतलं नाही तर. 1 2 इकडे घ्या की जरा माझ्याकडे या की इथं शिकारीला. आमची शिकार करायला आता एकच पडते. सुरक्षित आहे की आता. अरे खरंच की सुरक्षित झाली आपण. आता तिथं मारू शकत नाही तिला कुणी. आता बघू आजीला किती पडते. 3
तुला इथलेच 3 घे नाही तर श्री तुला हे सांगायचं नाही कुणी कुणाला बरं, आपल्या- बिलकुल नाही. तिला पण माहिती हा आहे. बघू आता श्रीला. ओ बापरे 1 2 3 4 पप्पाची शिकार एक 4 वर जा रे बाबा. डबल आणखी 4चं एक खेळू शकतो आणि दौड मिळाली आहे त्याला. हो. शिकार मिळाली शिकारीवरचं एकदा बापरे डबल चान्स 3. खेळायचं. आता 3 ने थांबा श्री 1 2 3 जा घरी जा. केसरी आता तुला 2 तोडी मिळाल्यात म्हणजे तू आत जाऊ शकतो. ज्या व्यक्तीला तोड मिळाली तोच मध्ये प्रवेश करू शकतो. हो. तर 2 तोडी 2 शिकारी केल्यास तू पप्पांच्या त्याचे 2 अरे माझी शिकार केलं 2 वेळा तू. आणि 4चा एकदा आता 2. 2 हे बघ श्रीकडे बघ हे 2 ने आला सुरक्षित. आता आणखी 2 डाव आहेत तुझ्याकडे खेळ. बापरे जा बाबा. बिचवेला देऊ 3. आता 3 टिकायला लागे आता 1 2 3 चला आता पुढे एक डाव राहिला 4 वरचा. अजून किती खेळवायचं त्याला. 2 तोडी झाल्या ना त्याच्या. हा. आपल्या ए कुणाला अरे तिचे ते आठ. व्हेरी गुड. थांबा आता 1 2 3 4 5 6 7 थांब श्री थांब. जोर डुरू. 1 2 3 4 5 6 7 8 आजीला आजीची शिकार केलं श्रीना. घ्या आता 8 पडले. 8 वर एक खेळावं लागते त्यांना आता. अरे किती तर तासभर तूच खेळणार काय आता. 4 8 पडल्यावर त्याला द्यावं डबल लागते. खेळा पटकन पटकन 3 3. 1 2 3 बापरे आतल्या रकान्यात घ्या सेफ घरामध्ये. आता कुणी शेत मारू शकत नाही. तुम्ही खेळा आता. आता माझा टर्न आहे बघूया. 3च. फ्रीज. ह्यानी 0 वर आहेत. आता श्रीला शिकारायच्या आहे. मला तुम्ही दगड दिलाय ना त्याच्यामुळं एका जागेत जातो दगडा करे रे. हो 3 3 3च काय आहे ग? काही एक चपोळी मला वाटते व्यवस्थित ती केलेली नाही काही. पण त्याला कस काय पडली मग. 3 शिवी नाही. नाही. 3 आहे. एक हा 3 तीनच आहे. आता 3 नाही तू ना 1 थांब. 2 3 आईच्या मनावर खेळडे. श्रीचा टर्न आला आता. नेक्स्ट बापरे, श्रीचा घरात गेला म्हणजे मध्ये प्रवेश केला. 2. श्री 1 2 बरोबर आहे की. हो. इथं. 1 2 2 बापरे श्रीज पुढे फास्ट घ्या आहे. की तुम्ही. रे नाही सांगणार. चीटिंग करायची नाही. हा हा 2 काय अरे अरे एक 2 3 आई आता तुला 2 न तोड आहे माझी आणि एक हा 2 आता एक शिकार होती. सांगायचं नाही बिलकुल. एक एक नाही सुरक्षित गेला की एक सुरक्षित झाला. एक वाचला. हा. धर बाळा. अशी पण ही केली शिकार केली नसती जायची मला माहिती आहे. नाही इथं होती की माझी एक इथं मरत होतीस. एक न सेव्ह करेला. आई तेव्हा माझा इथं चिटिंग केलेली आहे बरं का. 3 नाही ना शिकार होऊ शकली असती तर तिने केलेली नाही. नाही तसं नाही हा. आपल्या मनावर असतं है ना. हो. शिकार मिळाल्याशिवाय आतच जाता येत नाही. हो. लय अवघड. चला जाम जिम जाम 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 बू. 3 तीनच आहे काय भू करा ना टू. या पटांगणात जरा. हो. या इथं जरा. नग नग 1 2 3 इथं. म्हणजे आमचा शिकार करायचा विचार आहे काय की. मला आता 2 ने एक शिकार आहे 1 ने एक शिकार आहे. 4 8 8 8. त्याला भारी हे बघा आवसा पॅटर्न आणि धाराशिव पॅटर्न वेगवेगळा आहे. लागतो. मला तर आधी अरे श्री माझ्या लेकराला लकी आव. मला 2 किंवा 1 पडायला पाहिजे. 2 न चला घरी चला. अरे बापरे दगड परत आला दगड. मारा की इथं. बरं एक मिनिट आम्ही सांगतो. 3 तीन. एक मिनिट थांब मला थांबा की 12 आणि 3 घ्यायच्यात बरोबर. 15. हे 8 हम्म आणि जाऊ घरी
बापरे तिला 8 पडलेला आनंद नाही, मला मारलेला आनंद आहे. अजून 4 आहे की घ्यायचं. तर घेते की 1 2 3 इथं आहे ना. हो 1 2 3 4 चार. मारता इथं. हा. आणि आणखी किती राहिले? 3 आता 3 तीन आता का चार? पडलेलं 3. पहिलं 4 घेतलंच की. 4 नाही मी 8 घेतले. 8 8 घेतलं आणि तू किती आनंद झालाय बघा माझी शिकार करून. पण मी मध्ये जाऊ शकते ना. हो दोघं मी मायली आता मी एक. मारू शकतोय तुला. आई तुझं एक. हा. सुरक्षितच गेली माझे 8 ओ बापरे. लई लकी आवडे तुम्ही दोघं. ते नको बाबू आम- तुझा आम. 8चा दुसरा तुमचं- खेळ. अजून एकदा खेळ, डबल खेळ अजून. खेळ. शिल्लक आम्ही 8 2 8 आणि 2 10. 10 कर जा. थांब हे घेऊ ते केसरी. हा 8 इथं आणि 2. तिथे घे की 2 नशीब होत ते पुढचं. हा नाही ही घे याला पुढे मध्ये तर जायला चान्स आहे की. 2 हो श्री तू सगळ्यात पुढे आहेस बघ. खेळा. बघा नशीब कसलं लागतंय बघा. 4च्या 4 कवड्या माझ्या घरातच आहेत. हे नुसतं कुठे 4 पडले 8 पडले. अरे घरातच आहे अजून. किती शिकार? मी 2 शिकार केल्या, श्रीनं 2 आणि आजीची पण 1 शिकार झाली. सॉफ्ट शिकार आहे, सॉफ्ट शिकार आहे. आणि आमचं नशीब बी लय भारी आहे. देवा. पुढच्या वेळेस दगड घेऊ नये का? पुढच्या वेळीस मला घ्या. ए श्री बरं 1 मिनिट थांब. मला 1 मिनिट बोलायचंय. आता मोबाईल खेळायचा, मोबाईल मध्ये गेम बघायचा का हे चांगलं दोन्ही पैकी कुठलं? तर सांग फ्रेंडला सांग की का मोबाईलचे गेम खेळण्याऐवजी असे खेळा छान जुने गेम सांग. अशी खेळा गेम. सांग की नीट मोबाईल तुला मजा येईल का? खूप मज्जा येईल. एका दिवशी रोज पाणी उस्तर हसलं होतं. 1 ही एक माझं उडवून लावलंय. 3. आई 3 ना तुला तोड भेटली माझी. अरे बाप रे बघा खेळा. माईने लिकीचा शिकार केलेला आहे. बघू बघू चेहऱ्यावर किती वाईट वाटायला लागले बघा. काय बघ खेळायला सुद्धा वाईट वाटायले. 2 घे आता. ही किंवा ही घे कोणतं बी. हा. बापरे. मला की 4च कटाकटच. हा चला देवाचं नाव चला हा, पुढे. चला आधी खेळ आणि मग परत पुन्हा खेळ. घे गडी आधी 4 वर किती पडतात बघ. हा अजून डबल खेळ चान्स आहे एक. इकडे खेळ मैदानात. 1 वर आहे ना त्याच्यामध्ये. 8. हो 8 अरे बाप रे बाप. 12. 8 आणि 4 12. त्याचे नेम किती गोल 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 फिरायला लागलाय बघा. जागा इकडून तिकडं तिकडे इकडं माझ्या. कसं? ओ. 4 8 आणि 4 12 12 आणि 4 16. 16. खेळा आधी खेळा पुन्हा. हा, चला चला. श्रीच उतरते सगळ्यात. हो ते सगळ्यात मध्ये जाते आता टोटल. हो हीच उतरते आधी. चला कस काय पडायला लागली श्री. हे, लवकर खेळ की का चिटर. मुलं आणि 3. देवा. आता हे बघ इकडे बघ श्री. 16 आणि 3 19. तर अगोदर किती ही 2 न जाते मध्ये. पहिला विनर होतो तसं नसतंय ते. 3 पडले 2 नाहीत पडलेले. आधी 8 4 4 4 4 आणि पुन्हा 3. 16 म्हणजे बघ आता हे 8 हम्म. आणि आता 3 पुन्हा ना 8. 3 आईची तोड झाले. हम्म. हा आता एक दादू आणि अजून बाकी आहे. अजून 8 आहे बाकी. 2 दा 4 4. हा. घ्या की. 8 आणि 3 11 अजून 8 बाकी आहे. हा 1 आता हे बघ 1 न मध्ये 9. सुरक्षित. हा ओके आणि ह्या 8 न मध्ये गेला. हो 8 न मध्ये गेला. हा आणि 4 ना. हो 4 8 4 आणि झालं. अरे बघा पहिला कोण झालाय कुणाची कवडी गेली. श्रीचा. एक विनर झाला. Clap. आता 3च राहिले तुझे फक्त. हो. आमचे तर आणखी मी तर तिथंच आहे अजून. हा, किती खुश आहे बघा. मी तर हे इथं घराच्या शेजारी एकच बाहेर आलाय. आणि बघा मला अजून तोड मिळाला नाही म्हणजे मी किती नशिबान आहे. मला तोडच नाही जगामध्ये अजून. मग देतो की. नाही, तसं नसतंय. तसं नाही खेळायचं पप्पाने आता धरायचं. सुवर्ण योग दाखवू.
मला जगात तोड नाही त्यामुळे आई आणि यांच्यासाठी आता चहा बनवलाय मी मस्त गरमागरम. मला आणि श्रीला दूध बनवलेलं आहे. तर आता खूप एन्जॉय केलाय म्हणजे लहानपणापासून धमाल झाली आमची हो. नाही. लय आमच्यासारखं कधीच खेळलं नाही. होय, खूप हसलो होतो आम्ही आणि शेवटपर्यंत ना ह्यांचे दगड तिथंच ना. दगडाप्रमाणे जागेवरच होते आणि श्री विनर झालेला आहे बरं का. श्री जिंकलाय सगळं. हो. आणि तर आता चहा घेतोय, या चहा घ्यायला. डॉक्टर पण रिकमेंड करतात आणि तसंही उन्हाळा आहे आणि प्रेग्नेन्सीमध्ये शक्यतो चहा अवॉइड केलेलाच बरा. अगदीच तुम्हाला म्हणजे खूपच आवडत असेल चहा तर एखाद्या वेळी थोडंसं अर्धा कप वगैरे घेतला तर कधीतरी चालू शकतो, पण मी तरी घेत नाही. कारण की डॉक्टर पण तसंच सांगतात की नाही घेतलेलाच बरं राहतं. कारण बघा 9 महिने 9 दिवस तरी ॲटलिस्ट आपण ते पाळलं पाहिजे, कारण आपलं बाळ त्यामुळे चांगलं होणार असतं. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर डबल डाव मांडलेला आहे. त्याचं रिझन असं की श्री यांना चिडवत होता, पप्पा मी तुम्हाला हरवलं वगैरे म्हणून. तर त्यांना राग आला. ते म्हटले की आता मीच तुला हरवून दाखवतो, म्हणून परत एकदा डाव मांडला. तर चला, तुम्हाला या सगळ्या खेळाविषयी काय वाटतं? तुम्ही बालपणी लहान असताना या गोष्टी सगळ्या खेळात की नाही? गोट्या असतील, चंपोळ्या असतील किंवा रगोल असेल, तर या सगळ्या गोष्टी खरंच खूप सुंदर होत्या आणि ते दिवसही सुंदर होते. पण आपण आपल्या जनरेशनला या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आठवण आणून द्यायला हव्यात किंवा त्यांना इंट्रोड्यूस तरी करून द्यायला हवं की असे सुद्धा गेम आहेत ज्यामध्ये तुमचं मनोरंजन पण होणार आहे आणि तुमच्या डोळ्याला त्रासही होणार नाही गेम खेळल्यानंतर. जसे की मोबाईलवरती तासनतास मुलं आजकाल वेळ स्पेंड करतात, इन्क्लुडिंग श्री, बरोबर? म्हणजे सगळीच मुलं. तर आपण त्यांना कुठेतरी आपल्या या पारंपरिक खेळांकडे घेऊन गेलं, या सुट्ट्यांमध्ये त्यांना ह्या गोष्टी इंट्रोड्यूस करून दिल्या तर मुलं एन्जॉय पण करतील आणि कुटुंबासोबतचा जो वेळ आहे तो म्हणजे क्वालिटी टाईम जो म्हणतो आपण, तर तो थोडासा स्पेंड होईल. आणि अर्थात आजकाल कुठेतरी संवाद हरवत चाललेला आहे घरांमधला. त्यामुळे मग आपण त्या गोष्टीसाठी पुढाकार घेऊन, इनिशिएटिव्ह घेऊन घरातला संवाद पुन्हा वाढवायला हवा, जेणेकरून म्हणतात ना, संवाद संपला की नाती संपतात. त्यामुळे तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आय होप तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.